नमस्कार मित्रांनो. आजचं तुमचं ईगल मध्ये अकॅडमीमध्ये स्वागत आहे. आजचा आपला सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे स्निफिंग. तर स्निफिंग म्हणजे काय की तुम्हाला या चित्राचा समजलं असेल. आपण लहानपणी छोटासा एक टेलिफोन तयार करायचो दोरा लावून दोन कपामध्ये आणि आपण ते एकमेकाला इन्फॉर्मेशन शेअर करत होता. त्याच्यामधली जर तिसरा माणूस जर एखादी माहिती ती जर ऐकत असेल तर त्याला स्निफरिंग म्हणतात. आता या टेक्नॉलॉजीचा टेक्निकल भाषेमध्ये याला स्निपिंग म्हणतात, कारण की आपल्या इंटरनेट जगतामध्ये बरेचसे आपले पॅकेज जे आपण इकडं तिकडं सेंड करत असतो. आता त्या पॅकेजला सहजासहजी आपल्याला ऍक्सेस करता येत नाही, सहजासहजी पाहता सुद्धा येत नाही. त्याच्यासाठी काही वेगवेगळे हार्डवेअर्स असतात, काही हार्डवेअर टूल्स असतात, काही सॉफ्टवेअर टूल्स असतात. तर त्याच्या माध्यमातून आपल्याला ते पॅकेज कॅप्चर करता येतात. तर त्या कॅप्चर करण्यामधून आपल्याला समजतं की ए चं बी चं काय कम्युनिकेशन होत आहे, बी चं सी ची काय कम्युनिकेशन होत आहे आणि काय डाटा पाठवला जातो एकमेकांना, काय नाही, कोणत्या फाईल्स पाठवल्या जातात. तर ह्या बऱ्याच वेळ हे ऍक्च्युली हा गुन्हा आहे की दोन व्यक्तींमधलं संभाषण ऐकणं हा एक खूप मोठा गुन्हा आहे. हम्म. खूप मोठा गुन्हा आहे. पण पण अटॅकर्स हे त्याचा पर दुरुपयोग करण्यासाठीच करतात. तर त्याच्यामुळे स्निपिंग ही टेक्नॉलॉजी बद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊयात आपण, आणि हे नंतर कसं करायचं असतं स्निपिंग. तर ते पाहूयात. तर स्निपिंग महत्वाचं समजायला जातं. स्निपिंग इथं सांगितलं तुम्हाला जसं की थोडक्यात की स्निपिंग इज अ प्रोसेस ऑफ मॉनिटरिंग अँड कॅप्चरिंग ऑल द पॅकेट passing through a given network using sniffing tools. समजलं? It is a form of tapping phone wires and get know about the conversation. It is also called as wiretapping applied to computer networks. आता जसं की फोन टायपिंग आपण म्हणतो, फोन टायपिंग मध्ये बरेचसे मोठ्या मोठ्या लोकांचं फोन टायपिंग केलं जाते. म्हणजे ते नेमकं काय केलं जातं की तिसरा माणूस त्या दोघांमधलं कम्युनिकेशन पाहत राहतो. तर ते चुकीचं असतं. देर इज मोन इंटरप्राइजेस पोर्ट इज ओपन. आता बऱ्याचशा इंटरप्राइजेसचे पोर्ट ओपन राहतात, तर ते पाहिले जातात. एम्प्लॉईज स्निप केले जातात. बऱ्याचशा अशा गोष्टी असतात. आता त्याच्यामध्ये पॅसिव्ह आहे, ऍक्टिव्ह स्निपिंग आहे. तर त्या पॅसिव्ह आणि ऍक्टिव्ह मधला तुम्हाला संबंध मागच्या याच्यामध्ये समजलं असेल की आता पॅसिव्ह स्निपिंग मध्ये काय केलं जातं की पहिले जे आपण कॅम्प्युटरसाठी सिस्टम स्विच वापरत होतो आपण पहिल्यांदा, तर त्याच्यामध्ये ते हब काय करत होते की एक इन्फॉर्मेशन जर समजा आपल्याला बिल पाठवायची असेल, तर तो त्या पर्टिक्युलर बिलला ती इन्फॉर्मेशन पाठवण्यासोबतच सगळ्यांना इतर जे नेटवर्क मध्ये आहेत त्याच्या डिव्हाइसेस, तर त्यांना तो इन्फॉर्मेशन पाठवतो. पण आजकालच्या डिव्हाइसेस मध्ये हब नाही आहे. हब हे बंद झालेले आहे. आता राउटर आलेलं. राउटर काय करतं की ज्याचं इन्फॉर्मेशन आहे त्यालाच देतं. पण अशाही गोष्टीला बायपास करण्याचं काम हे स्निपिंग करतात. ज्याच्यामध्ये ARP आहे. ARPचं हे सगळ्यात महत्वाचं काम असतं. जर ARP जर बायपास केला तर त्याच्यामध्ये बायपास केला तर याचं बीचं कम्युनिकेशन जे व्हायला ते सी ला पण कळतं ते. तर हे आहे त्याच्यामध्ये स्निपिंग, त्याला म्हणतात. जनरल टर्मिनॉलॉजी तुम्हाला कळाली असेल स्निपिंग म्हणजे काय, तर ती असते. त्याच्यामध्ये मॅथ फ्लोडिंग आहे, DHCP अटॅक आहे, DNS पॉइझनिंग आहे, स्नूपिंग अटॅक आहे, ARP पॉइझनिंग, हे बरेचसे असे प्रकार आहेत. त्याला मॅन इन मिडल अटॅक मध्ये सुद्धा आपण बोलू शकतो. तर त्याला तर मित्रांनो तुम्हाला हे समजलं असेल. अजून पुन्हा याच्यामध्ये प्रकार पण आहेत. बरेचसे गोष्टीवर आपण स्निप करू शकतो. HTTP स्निप करू शकतो, SMTP स्निप करू शकतो. HTTP म्हणजे हायपरटेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल विदाउट एनी इन्क्रिप्शन. जर त्याच्यामध्ये डाटा ट्रान्सफर होत असतो. सिंपल मेल ट्रान्सफरने सुद्धा डाटा ट्रान्सफर होत असतो. नेटवर्क न्यूज ट्रान्सफर मध्ये पण हा डाटा ट्रान्सफर होण्यासाठी त्याच्यामध्ये कोणती सिक्युरिटी वापरली जात नसते. त्याच्यामध्ये पुन्हा अजून एक पोस्ट ऑफिस प्रोटोकॉल आहे. त्याच्यामध्ये याच्यामध्ये सर्व्हर्स वापरले जातात की जे डाटाचं इनबाउंड आउटबाउंड करतात. फाईल ट्रान्सफर पण त्याच्यामध्ये FTP यूज केला जातो. बऱ्याचशा वेळेस आपण इंटरनल नेटवर्क मध्ये डाटा ट्रान्सफर करण्यासाठी FTP चा उपयोग करतो. IMAP आहे, टेलनेट आहे, असे बरेचसे प्रकार आहेत. तर त्याच्यामधला मधातला जो पार्ट आहे, जो त्याला स्निप करण्याचं काम केलं जातं या स्निपिंग मध्ये. पण याचा दुरुपयोग पण बऱ्याच वेळेस घेतला जातो. चला तर तुम्हाला स्निपिंग तुम्हाला समजली असेल असं समजतो.